नमस्कार. पक्षी. मोर हा राष्ट्रीय पक्षी आहे. तो दिसायला सुंदर आहे. त्याचा पिसारा सुंदर असल्यामुळे विशेष करून विद्यार्थ्यांच्या वह्या पुस्तकात सापडतो व श्रीकृष्णाच्या मुकुटावर त्याचा पिसारा असतो. पावसाळ्याला सुरुवात झाली की मोर थुई थुई नाचू लागतो. त्याला 2 पाय, 2 डोळे, 1 चोच असते. त्याच्या डोक्यावर तुरा असतो. मोराचा रंग निळा असतो. तो चणे खातो. तो म्याव म्याव बोलतो. कावळा हा कोळशाप्रमाणे काळा असतो. तो दारासमोर किंवा खिडकीसमोर बसल्यावर आई सांगते, आज आपल्याकडे कोणीतरी पाहुणे येणार आहे. कावळ्याच्या काव काव आवाजाने अतिशय वैताग येतो. कावळ्याला 2 पंख, 2 डोळे, 2 पाय, 1 चोच असते. कावळा जास्त प्रमाणात घाणेरडी वस्तू खातो. चिमणी छोटी असते. ती चिवचिव बोलते. ती दाणे किंवा कीटक खाते. तिचा रंग मातीसारखा असतो. तिला 2 डोळे, 2 पाय, 2 पंख व 1 चोच असते. कोकिळाचा रंग काळा असतो व आवाज मधुर असतो. कोकिळा विशेष करून आपल्याला दिसत नाही, परंतु तिच्या आवाजाने आपल्याला कोकिळतेच्या सुंदरतेची कल्पना येते. जास्त करून आंब्याच्या झाडावर ती असते. ती कुहू कुहू अशी बोलते. तिला 2 पाय, 2 डोळे, 2 पंख व 1 चोच असते. पोपट. पोपटाचे आवडते खाणे म्हणजे पेरू, मिरची, डाळिंबाचे दाणे होय. पोपट ज्याप्रमाणे जंगलात राहतो त्याचप्रमाणे त्याला बंद करून आपल्या घरात ठेवू शकतो. त्याचा रंग हिरवा व चोच लाल असते. पोपटाला 2 पाय, 2 पंख, 2 डोळे असतात. तो मिठू मिठू व राम राम बोलतो. तो आकर्षक असतो.